पावसाळ्यामध्ये शेतात गेल्याच्या नंतर गच्चीवर उभं राहिलं, घरापाशी असलं की विमानाचे आवाज असतात येतात. विमानाचा आवाज आला की समजायचं 72 तासात पाऊस पडतो. त्याचं कारण सांगतो. विमान यंत्रणा ही रडार यंत्रणेवर चालते, पण ज्या ज्या वेळेस पाण्याचे ढग वरी असले की त्यावेळेसच मग हा पाऊस पडतो. मग आणि त्यावेळेसच विमानाचा आवाज आपल्याला येतो. पण हे अपवाद फक्त ज्या विमानतळ असलं तर तिथला हा अपवाद आहे. आपल्या खेड्यामध्ये काय होतं, विमानतळ नाही. मग विमानाचा आवाज आला की मी सगळ्या शेतकऱ्याला सांगितलं की विमानाचा आवाज आला की 72 तासात पाऊस पडतो. एरवी विमानाचे आवाज येत नाहीत. अशी परिस्थिती झाली की पाऊस पडतो. एवढं मत लक्षात ठेवायचं.